Hello and Namaste once again. On behalf of staff members of PTVA's English Medium School Andheri, I cordially welcome you all to our virtual celebration of Ganeshotsav. Rishi Panchami is the fifth day, the next day after Ganesh Chaturthi in Bhadrapad month of the lunar calendar. This day is of special relevance to signify the purity of body and soul. It is a traditional worship of Saptarishi. On this day, Shri Gajanan Maharaj from Shegaon concluded his incarnated life by taking Samadhi. Let's begin our day by reciting Ganpati Stotra by Avni and Trisha. Shri Ganeshaya Namaha, Narada Uvacha, Pranamya Shirsa Devam, Gauri Putram Vinayakam, Bhaktavasam Swara Nityam, Ayukkamartha Siddhaye, Prathamam Vakratundam Cha, Ekadantan Vidiyakam, Tutiyam Krishna Pingaksham, Gajavakram Chaturthakam, Lambodaram Panchamancha, Shashtam Vikatamevacha, Saptamam Vigna Rajendram, Dhumravarnam Tathashtamam, Navavam Balachandram Cha, Dashamam Vinayakam, Ekadasham Ganapati, Vadasham Gajananam, Vadashaitani Namani, Trisandamya Pate Naraha, Chavidnabhayam tasya sarvasiddhikaram prabho vidyarthi labhate vidyar dhanarthi labhate dhanam putrarthi labhate putran moksharthi labhate gatim japitrupati stotra shatbirma saifalam labhe samvatsarena siddhincha labhate natra saushayaha ashtabhyo brahmane pyascha likitva yasamarpaye tasya vidya bhavet sarva ganeshasya prasadatah iti shri narada purani sankata nashanam nama shri ganesha stotram sampurnam. Why does Lord Ganesha like modaka as an offering? Let us listen to this wonderful story by Swara. You are my earth. If I encircle around you,
It is my dear circle around the earth. Saying this, he took 7 circles around Shankar and Parvati and sat down next to them. After some time, Kartikeya returned back from his visit around the earth. Seeing Kartikeya, Parvati said, "Ganesh has won our challenge." Parvati said, "He took 7 circles around Shankar and myself. You will be fruitful if you go around your parents." Hearing this, Kartikeya walked away and went to Krojgiri Mountains. "So, children, you must be intelligent like Ganesh and win the love of your parents. Then Ganpati Bappa will give you success." Ganpati Bappa Moriya. Thank you. Sarva Mangala Mangalye Shive Sarvartha Sadhike Sharanye Trimbike Gauri Narayani Namostute. Avni Somanchi Aayi Gaurinchi Maahiti Sangnar Aahe. नमस्कार. आज मी तुम्हाला गौरींबद्दल माहिती सांगणार आहे. भाद्रपद शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचे आवाहन केले जाते. ज्येष्ठा नक्षत्रास तिचे पूजन करून मूळ नक्षत्रावर तिचे विसर्जन केले जाते. गौरी 2 प्रकारच्या बसवल्या जातात. चित्पावन लोकांमध्ये जलाशयातून खडे आणून त्याची स्थापना, पूजन व विसर्जन करण्याची प्रथा आहे. मुखवट्याच्या गौरी आणण्याची पद्धत काही कुटुंबांमध्ये आहे. ज्येष्ठा गौरीचे आवाहन वाहत्या पाण्यातून करण्याची प्रथा आहे. तसेच तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते. ज्येष्ठा गौरी आवाहनाच्या वेळी 2 गौरी बसवण्याची पद्धत आहे. त्यापैकी 1 गौरी घरातच असते, तीच लक्ष्मी होय. 1 गौरी बाहेरून आणतात, तिला ज्येष्ठा गौरी असे म्हणतात. ह्या गौरीचा उल्लेखही लक्ष्मी याच नावाने केला जातो. जमिनीवर 8 पावले काढून त्यावरील प्रत्येक पावलावर ती थोडी थांबवून लक्ष्मीच्या विविध प्रकारांचा उल्लेख केला जातो. त्यात आद्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी, अमृतलक्ष्मी, कामलक्ष्मी, सत्यलक्ष्मी, भोगलक्ष्मी व योगलक्ष्मी या अष्टलक्ष्मींचा समावेश केला जातो. 2 स्त्रिया गौर आणताना गौर आली, गौर कशाच्या पावलाने आली असे म्हणून आपल्या गरजेनुसार दूध दुपते, धनधान्य, अलंकार, पुत्रपौत्र, दीर्घायुष्य, विद्या, प्रगती इत्यादी कामनांचा उल्लेख करतात. गौर आणण्याच्या विविध पद्धती आहेत. चांदीच्या किंवा पितळेच्या किंवा मातीच्या मुखवट्यावर, तर सुगट घेऊन वाहत्या पाण्याशेजारील खड्यांवर, मूर्तींवर, तर काही ठिकाणी गंगा गौरीचे म्हणजेच कलशात 7 खडे, पाणी व तेरड्याची झाडे घेऊन आवाहन करतात. गौरी बसवायच्या दिवशी म्हणजेच गौरी आवाहनाच्या दिवशी गौरींना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतात. गौरींपुढे आरास करतात. यावेळी 2 गौरींपैकी एकी पुढे तांदूळाची रास व दुसरी पुढे गव्हाची रास घालतात. फराळाचे केलेले जिन्नस गौरी पुढे मांडतात. नैवेद्याला 16 भाज्या, चटणी, कोशिंबीर, पापड, भजी, कुरडई तळतात व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. गौरी जेवणाच्या दिवशी काही प्रांतांत गौरी नावाच्या वनस्पतीची रोपटी आणली जातात, तर काही प्रांतांमध्ये गौरी ही शंकराची पत्नी समजून पूजा करण्यात येते. अशा वेळी गौरीच्या वनस्पतीप्रमाणे शंकराचे प्रतीक असलेली शंकरोबा नावाच्या वनस्पतीची पूजा करतात. गौरी जेवणाच्या दिवशी माहेरवाशिनींना जेवायला बोलवले जाते. खीरपुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. सायंकाळी हळदी कुंकू करून गौरी विसर्जनाच्या दिवशी गौरीला खीर कानवल्यांचा नैवेद्य दाखवतात. अशा प्रकारे गौरींचे विसर्जन जलाशयात केले जाते. नमस्कार. आजचे हे सांस्कृतिक कार्यक्रम गौरींच्या आवाहनाबरोबर स्त्री शक्तीचे दर्शन करणारे ठरले. या आपल्या सोहळ्यात मुलांचा, पालकांचाच नव्हे तर पाहुणे कलाकारांचाही हातभार लाभला आहे. प्रणालीताई पटवर्धन या रमाबाई परांजपे बालमंदिर येथून निवृत्त शिक्षिका आहेत. त्यांनी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम केले आहेत. ऐकूया एक छानसे कीर्तन मुलांसाठी सादर केलेले. श्रीमन महागणाधिप
गणपतये नमः श्री सरस्वत्ये नमः श्री कुलदेवताय नमः श्री गुरुचरणार विद्याभ्या नमः जय जय राम कृष्ण हरि राजा राम जय जय राम कृष्ण हरि राजा राम जय जय राम कृष्ण हरि राजा राम गोवर्धन धर गोपाल नरत गोवर्धन धर गोपाल नरत गोकुल संकट हरि राजा राम जय जय राम कृष्ण हरि राजा राम जय जय राम कृष्ण हरि गोपाल कृष्ण महाराज की जय गणपति बाप्पा मोरया वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि सम प्रभो निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। तर मुलांनो आता आपला गणपतीचा उत्सव म्हणजे भाद्रपद महिन्यातल्या चतुर्थीला ह्या गणपतीचा उत्सव येतो आणि हा गणपती येणार म्हणून सगळ्यांच्या मनात खूप आनंदाने सगळेजण ह्या उत्सवाची वाट बघत असतात आणि हा गणपती बाप्पा म्हणजे विद्येचं दैवत बुद्धीचं दैवत अशा ह्या गणपती बाप्पाला आपण नेहमी त्याचं ध्यान केलं पाहिजे त्याची प्रार्थना केली पाहिजे त्याचं स्तोत्र म्हटलं पाहिजे म्हणजे तो आपल्याला नेहमी प्रसन्न होतो। असा गणपती की देव गजानन ध्यायी मनुजा देव गजानन ध्यायी देव गजानन ध्यायी मनुजा देव गजानन ध्यायी मनुजा देव गजानन ध्यायी। असा हा गणपती बाप्पा म्हणजे त्याच्या आईचं नाव आहे पार्वती आणि त्याच्या बाबांचं नाव आहे शंकर आणि त्याच्या भावाचं नाव आहे कार्तिकेय। असा हा गणपती एकदा खूप छान खेळत असतो आणि त्याचा भाऊ आणि त्याचे मित्र वेगळा खेळ खेळत असतात। तिकडून गणपतीचं लक्ष जातं की दादाचा खेळ छान रंगात आलाय आपण त्याच्याजवळ खेळायला जाऊया त्याच्याबरोबर। तो म्हणतो दादा देता मी येऊ का तुझ्याबरोबर खेळायला। तो म्हणतो नको हा आमचा छान खेळ रंगात आलाय आम्ही नाही तुला घेणार। मग त्याला राग येतो मग गणपती आपलं शस्त्र काढतो। तो म्हणतो मी आता मग तुमचं नाव आईला सांगतो। आईला नाव सांगतो म्हटल्यानंतर कार्तिकेय म्हणतो की नको नको तू ये आमच्याबरोबर खेळायला। आणि ते असं ठरवतात की आपण असा खेळ खेळूया की त्या खेळातून गणपती लवकर बाद होईल म्हणून ते लंगडी खेळायचं ठरवतात। आणि आपण त्याला बघितलंय आपण की गणपतीची एवढी मोठी सोंड एवढं मोठं पोट एवढे मोठे कान हे सगळं घेऊन गणपती लंगडी घालणार कसा आणि ह्या खेळातनं खेळाची मजा येणार कशी म्हणून ते लंगडी घालायचाच खेळ ठरवतात। आणि गणपती येतो त्याच्यावर राज्य येतं आणि तो सगळ्यांना एक एक गडी आउट करायला लागतो आणि नेमकं सगळे गडी आउट करताना शेवटचा गडी आउट करताना गणपती खालती पडतो आणि ते सगळेजण हसायला लागतात त्याचे मित्र असतात कार्तिकेय असतात। आणि गणपतीला खूप राग येतो म्हणतो सगळेजण मला कसे हसतात पडल्यावर कुठे लागलंय का विचारायच्या ऐवजी सगळे हसतात। त्याला खूप राग येतो रागाने मग लाल होऊनी अंगाराने पुरून जाई किती विनवण्या केल्या तरीही समजूत काही पटेना। मग गणपती खूप रागावतो जेवत नाही खात नाही झोपत नाही पार्वती माता हर प्रकारे त्याची समजूत करते त्याला आवडणारे मोदक देते त्याच्या डोक्यावर दुर्वा घालते लाल जासुनीचं फूल आणते तरी पण गणपतीची समजूत पटत नाही मोदक लाडू काही काही आणून देतात तरी गणपती खूप रागावतो। आणि ही गोष्ट नारद मुनींना कळते ते तिन्ही ठिकाणी विहार करत असतात। ते म्हणतात काय झालं गणपतीला रागवायला म्हणून ते येऊन बघतात। पार्वती माता म्हणते खूप रागवलाय काही ऐकत नाहीये। मग ते म्हणतात मी घेऊन जातो त्याला माझ्याबरोबर इंद्र दरबारी। मग ते स्वये नारद घेऊन गेले गणरायाला बरोबरी नाना प्रकार करून पाहता उपाय सुचले परोपरी। असं करून ते स्वतः गणपतीला इंद्र दरबारी घेऊन जातात आणि ते जाता जाताच ठरवतात की ह्याला राग आलेला आहे या रागाचा उपयोग चांगलं काम करण्यासाठी करूया आणि कोणतीही गोष्ट प्रयत्न केले की आपल्याला शक्य होते। मग त्यावेळेला नारद मुनींनी गणपतीला नृत्य कला शिकण्याचा चंगच बांधला रंभा मेनका त्याच्याबरोबर सराव करतात तुंबरू त्याच्याबरोबर गाणं म्हणतात
आणि तिथे आपल्याजवळ आई नाही आहे, त्याला खूप आईची आठवण येत असते, तरी सुद्धा गणपती खूप मनापासून प्रयत्न करतो आणि नृत्यकला जी 14वी कला जी आहे, अनेक कला गणपती शिकला, 64 कलांचा अधिपती म्हणतात त्याला, तर हा गणपती ती 64वी कला नृत्यकला शिकला आणि तेव्हापासून गणपती सुंदर नृत्य करू लागला आणि रंगमंचावर गणपती आला की सगळं वातावरण फार मोहित व्हायचं, आनंदित व्हायचं. आले नाचत नाचत गणपती, आले नाचत नाचत गणपती, पिवळा पितांबर शोभे कटी. आले नाचत नाचत गणपती, आले नाचत नाचत गणपती. अशा ह्या गणपतीला आपण अनेक कला शिकताना प्रथम गणपतीला वंदन केलं तर आपल्याला सगळ्या कला येतात. प्रयत्न चांगले केले की सगळ्या कला आपण शिकतो. कोणी नृत्य करतं, कोणी गायन करतं, कोणी वादन करतं, आणि ह्या सगळ्याच्या आधी, प्रत्येक शिकण्याच्या आधी, प्रत्येक कला शिकण्याच्या आधी आपण गणपतीला वंदन करावं. अभ्यास करताना गणपतीला वंदन करावं, कारण हे बुद्धीचं दैवत आहे, त्याच्याकडून एवढं शिकायचं म्हणजे गणपती उत्सव आपण खूप छान प्रकारे साजरा करू शकतो. चला सगळ्यांनी म्हणा, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया.